शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोगी चॅनलवर. तर आजचा डे आहे 21 तर आणि मॉर्निंग आहे सॅटरडे. तर ऑफिसला जायचे आणि चहा बनवली, त्याचा शॉर्ट मी टाकतो, आपल्या चॅनल नक्की जाऊन बघा. तर आज ताईचा बड्डे सेलिब्रेशन आहे. बघूया संध्याकाळी कसं काय केक्स वगैरे घेऊन यायचं येताना. तर नाश्ता करू, ऑफिसला जाऊ, भेटतो संध्याकाळी सेलिब्रेशन. जॉबवरून आलो लवकर घरी आणि खेळून वगैरे झालंय. आणि कोण आहे रे? शिव. कोणाचा बर्थडे? कोणाचा बर्थडे? आईचा बर्थडे. आईचा बर्थडे. केक कुठे रे? केक कुठे? दाखवणार सांग, दाखवणार सांग केक. केक दाखवू. आता चालू आहे ताईकडे सेलिब्रेशन, मग नंतर डिनर हॉटेलला, ताईकडनं पार्टी. तर निघू, आधी ताईकडे जाऊ. केक घेतलेला आणि भाऊजींनी सांगितलं होतं, तर जाऊन तिथे कट करू आणि तिला सरप्राईज भाऊजी हॉटेलला देते वाटतं. चलो बघूया आता. हे बघा इकडे काय झालंय. खुशी खुशी शिव पिलो. आता ह्याच्यात केक भरायचा आहे. केक भरायचा आहे. केक काढा. तेव्हा आम्ही काढते. ए थांब ये. केक आलेला आहे मेहरवान्स मधून. चला ठेवा ह्याच्यात पिशवीमध्ये भरा. पिशवी मग वरती घेऊन जायचे शिवच्या घरी. शिवच्या घरी न्यायचे. शिव बघतोय बिल किती झालेलं आहे, हिशोब करायला. चला बिल ठेव. मम्मीला बोल पैसे दे नंतर. हा चला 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 जाऊया घरी. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. डान्स काय करतेस? अरे अरे खुशी देख रहे हो? खुशी. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. विश करून गेलाय. कसला खतरनाक शूज. ए पिल्लू लवकर विश करायला मी करतो. शूज कर. ए हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. तो बघ. हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे. तर माया पाय नाही. पहिले कपडे घाल. अरे हॅपी बर्थडे बोलते तुला. ती पकडून ना तू. तुम्ही जावा तिकडे. अगं खालपासून चाललंय तिथं. ओ तेच बोट बुडव आता. माझ्या फोन मध्ये काय कोण खाणार एवढा केक? कापते मी, तुम्ही घेऊन जा सगळे. हा टेबलवर ठेवा. फोटो काढू आधी. हे थांब, कापू नको पिल्लू, फोटो काढू दे. आपण बसूया, फोटो काढूया. साईडला नंतर हे पकड. हा मोबाईल एवढं चॉकलेटचं लावतात मग असे. जा ना बाजूला. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे डिअर बाय. क्लॅप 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 पिलू क्लॅप क्लॅप क्लॅप. हा पहिला केक द्या रे खायला. हा तिला भरवा, बायला भरवा. तो आईला देऊ. बघतो. ए खा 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 खा. ऑफ कॅमेरा खाणार ना? नाही खाल्ला रे बाबा. हा जा भरव. जा. हा केक पाहिजे. हा घे. आगे.
थोडा बोल थोडा बोल. नाही सगळं घे. अरे त्याला सॉरी बायले का ते अजून अरे किती आहे मला बरं का हे मी इथं उभा आहे. मला माहिती केक ते हात धुतो. हे जरा बरं. त्यांनी करू बाळा जर तूच तेव्हा माझा हात धुवायचे ना. तू खाली कुठे पकडतेस हो, ते पण. हा अगर अगे रे हळूहळू थोडं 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 बरं रे. थँक्यू. केक बरं तिला पण नंतर उपवास आहे. कसं उपवास आहे? हा. चल ये. आपला केक कुठे केक पिलो अबा इथं हा नाही हा केक घेतला आईला बघा इथून घेतलाय. छान आहे दुकान. बघू आता टेस्ट फर्स्ट टाइम ना पिलो जायचं जेवायला. चला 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 हा बघ केक हा बघ केक. मी कुठे आले पिलो बर्थडे पार्टी दिली ना फॅशन फॅशन पिलो हे त्यांनी काहीतरी अजूनच घेतलं तिथं केक शॉप मध्ये. हा घेतलं लिखित आहे. जेवला परत म्हणजे काढतो. आम्ही नॉनव्हेज तुम्ही पप्पाने इकडे टाकाव द्या. हाय. तुम्ही चौकात जाऊन तिकडेच जा. आम्ही ते पण खाणार. केक कटिंग येते तुम्हाला तिकडे आवडतो. हा ओपन कर पिलू थांब डिशू चल. न्यू शॉप इकडनं कर. हे माझं पण करते व्हिडिओ. इकडनं मी देतो तुला नको बोलू. मी देतो तुला इकडनं कर. हा फोटो काढायला दे मला. बर्थडे सेलिब्रेशन ए इकडे ए स्टेटस किती जणांनी बनवलं हा उभी राहा बसून बिसून काय उभी राहा. चल हा पैठणी घातलेस भाऊजीला घ्या. हा दिसते म्हणजे गोरे त्याला पण घे. केक खायचंय ना. हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे डिअर बाय बाय पहिला केकचीच नुसती पडली बाकी केक खायला पाहिजे बस ना. चांगलंय आता अजून मागायला तो बघ. अजून मागल हो. आवडलं ए बाय हे सलदे बांधलेच सलदे राव. काय करताय पण पप्पा फिरू काय खायचं ना कबड्डीची हे घे चुप्पू काय अशी कर विरांश अरे हे काय हा असं द्या आता काय सत्कार चालू रेडी नाही हा कॅमेरामॅन रेडी कॅमेरामॅन रेडी हा साबण कपड्याचं साबण आहे. कॅमेरामॅन बाहेर न मागवले आम्ही. हा घे ओपन कर. डबल आहे बघ बाय वन गेट वन आहे. बाय वन गेट वन.
पडेल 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 खाली. आहे ना घरी नक्की. कपड्याचा साबण नाही ना. दोन आहे ते बघ या. ओपन कर जाऊ. अनएक्सपेक्टेड तो पिशवीतलं काढते आता काय चार्जर बघते. हो बघा नको. माहिती नाही ते मी बोरेल छान आहे. बाय वन गेट वन आहे तो बघ. भाऊजी हा बा हा हा मागे काम असं दाखवतो. तो असं दाखव ना मोबाईल. बोट असाच पकड असं उलटा. हा तो पण दाखव. हा बाय. मग तू मोठं गिफ्ट देणार मग. कर चालू चालू कर त्या तू. दाबून ठेवते बटन. इथूनच स्टार्ट आहे. झाला. आवडला काय कलर. पाठून बघितलं लेदर. तो तिकडे गप्पा चालल्या तू. अरे यार त्यांनी कधी प्लॅन केला. भरपूर दिवसांनी आला. जोरसे बोलू लय मजा दी. जोरसे बोलू. झालं बघ फोटो काढून. फोटो काढून बघ. मी मला बघ तुला काय बघतो. बॅक कॅमेरा पहिला. तर मित्रांनो आलेलो आहे घरी. झाले सगळे सेलिब्रेशन वगैरे. भाऊजींनी मस्त गिफ्ट पण दिले. मोबाईल त्या दिवशी तेच घ्यायला गेलो मी. तर ते तुम्हाला दाखवता नाही आले. तर कसं वाटलं सेलिब्रेशन. मोबाईल सांगा आणि व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या डे 22 मध्ये. गुड नाईट. मजा घ्या.